पण जेव्हा धर्मयुद्ध उभं राहतं आणि त्यावेळी तुमच्या पुढ्यात तुमचे स्वतःचे नातेवाईक उभे राहतात तेव्हा तुम्ही चलबिचल होता आणि त्यावेळी भगवान सांगतात की ह्याच्या बाबतीत तुम्ही हे चलबिचलपणा हा प्रज्ञावाद आहे. म्हणजे माझे बाबा मला लहान असताना नेहमी सांगायचे की थोर महात्मे होऊनही गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. मला असं वाटतं की माझं मूल डॉक्टर व्हायला पाहिजे किंवा इंजिनियर व्हायला पाहिजे किंवा चांगलं प्रोफेशन मिळवायला पाहिजे. तेवढ्याच तीव्रतेने मला असं वाटलं पाहिजे की जे संचित आहे, म्हणजे आज आपण जर बघितलं तर संत आपल्याला दिसत नाही. रामकृष्ण. कैवल्याचा पुतळा प्रकटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीला 700 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या 700 वर्षाच्या पूर्णतेच्या अनुषंगाने एक वर्षभर विविध कार्यक्रम सुरू आहेत. आता सोमवारी हा सोहळा होणार आहे आळंदीमध्ये आणि अलंकापुरीमध्ये अनेक वैष्णवांची मांदियाळी तिथे आता जमू लागलेली आहे. एकूणच माऊली म्हटलं की आई, आणि आई ही प्रत्येक मुलाची व्यथा जाणून घेत असते. ही माऊली म्हणजे काय, ज्ञानेश्वर महाराजांचं एकूणच जीवन हे एक अद्भुत असं होतं आणि प्रत्येक वेळेस ज्ञानेश्वरी वाचताना या अद्भुततेची साक्ष आपल्याला पटत असते. हेच एकूण काय आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर. डॉक्टर पाटकर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन सोहळा, समाधी सोहळा हा सोमवारी होणार आहे अलंकापुरीमध्ये, आळंदीमध्ये. त्याच्यासाठी अनेक वारकरी, अनेक वैष्णव, अनेक मोठे मोठे संत तिथे येणार आहेत. तर त्या अनुषंगाने एक सोहळा म्हणून तर तो आहेच, कारण प्रत्येकाला माऊली ही प्रत्येकाची जिव्हाळ्याची अशी आहे. परंतु एकूणच ज्ञानेश्वरी हा जर आपण विषय जर घेतला तर ज्ञानेश्वरीच्या विविध 18 अध्यायांमधून प्रचंड असं ज्ञान किंवा एक माहिती सर्वसामान्य लोकांना माऊलींनी दिलेली आहे. या संदर्भातच आपण सुरुवात करूया, यापासूनच सुरुवात करूया. काय सांगा? ज्ञानेश्वरी हा असा ग्रंथ आहे की ज्याने माणसाने कसं जगावं हे त्याच्या ओवीतून ज्ञानेश्वरांनी आपल्या पुढ्यात ठेवलेलं आहे. खरं तर श्रीमद जे आपलं भगवद्गीता आहे त्या भगवद्गीतेचं मराठीतला भावार्थ म्हणून त्यांनी सांगितलं. म्हणजे आपण जरी त्याला ज्ञानेश्वरी म्हणत असलो तरी त्याचं मूळ नाव आहे भावार्थ दीपिका. म्हणजे त्याचा भावार्थ जो लोकांपर्यंत पोचला नव्हता तो पोचण्याचा प्रयत्न ज्ञानेश्वरांनी केला. आणि एका ओवीत जर सांगायचं असेल तर जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. मला असं वाटतं की ह्या एका ओवीतच जे काही त्यांचं हजारो ओव्या आहेत त्यांचा जो सारांश आहे तो आपल्याला मिळतो, जो प्रत्यक्ष कृतीतून आपल्याला विचार करण्यासारखा आहे. मुळात जसं मी म्हटलं की हा भगवद्गीतेवरचं हे भावार्थ त्याचा सांगण्याचा हा प्रयत्न आहे. तर भगवद्गीता ही मुळात का सांगितली गेली? भगवद्गीता ही सांगितली गेली याच्यासाठी की अर्जुन क्रायसिसमध्ये होता. आणि मी एक सायकॅट्रिस्ट म्हणून याच्याकडे बघत असताना ही सायकोथेरपी म्हणून बघतो. म्हणजे अर्जुनाला क्रायसिस आला होता, त्याला म्हणजे आपण लढावं कसं, म्हणजे अर्जुन याच्या अगोदर लढला नव्हता का, त्याने अनेक लढाया केल्या होत्या, तो जिंकला नव्हता का, जिंकला होता. आणि या लढाईच्या पुढ्यात त्याचा जो प्रश्न होता की आपल्या समोर आपले नातेवाईक उभे आहेत. म्हणजे ते असं युद्ध होतं ज्या युद्धामध्ये त्याच्या समोर त्याचे नातेवाईक होते. म्हणजे एरवी युद्ध करताना त्याच्या पुढ्यात कधी नातेवाईक नव्हते म्हणून त्याला कधी प्रश्न नाही आला. पण जेव्हा धर्मयुद्ध उभं राहतं आणि त्यावेळी तुमच्या पुढ्यात तुमचे स्वतःचे नातेवाईक उभे राहतात तेव्हा तुम्ही चलबिचल होता. आणि त्यावेळी भगवान सांगतात की ह्याच्या बाबतीत तुम्ही हे चलबिचलपणा हा प्रज्ञावाद आहे. म्हणजे अर्जुन जे सांगत होता की युद्धाचे इतके दुष्परिणाम वगैरे आहेत वगैरे, हे त्याचं खरं कारण हे नव्हतं की युद्धाचे दुष्परिणाम आहे. त्याचा खरा प्रश्न असा होता की माझ्या नातेवाईकांना मी कसे मारू. आणि तिथं भगवंतांनी त्याला जे सांगितलं तर त्याच्यामध्ये 3 मुख्य सिद्धांत आहेत. एक सिद्धांत असा आहे की शरीर नश्वर आहे, दुसरा आहे आत्मा अमर आहे आणि तो अखंड आहे, आणि तिसरा आहे स्वधर्म अबाध्य आहे. पहिले 2 ज्ञातव्य आहेत, म्हणजे जाणण्याच्या गोष्टी आहेत, आणि तिसरी जी गोष्ट आहे ती कर्तव्य आहे. म्हणजे एकदा तुम्ही जाणलं की तुमचं शरीर हे नश्वर आहे आणि तुमचा आत्मा अमर आहे आणि तुम्हाला त्याच्याविषयी जाणून घ्यायचं आहे. म्हणजे 13व्या अध्यायामध्ये क्षेत्रज्ञ जो अध्याय आहे त्याच्यामध्ये क्षेत्र म्हणजे काय, आपलं शरीर हेच क्षेत्र.
आणि त्याला जो जाणतो तो क्षेत्रज्ञ. आणि त्याच्यानंतर कृष्ण असं म्हणतो की सगळ्या क्षेत्रामध्ये मीच आहे. जेव्हा हा विचार आपण करायला लागतो की सगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे आपली शरीरही नश्वर आहेत, त्यामुळे शरीराच्या संबंधाने ज्या गोष्टी आपण करतो त्या चुकीच्या आहेत आणि त्यामुळे त्याच्यामध्ये जो मोह येतो, रागद्वेष येतात, ते बाजूला ठेवून युद्ध करायला पाहिजे. आणि हीच गोष्ट ज्ञानेश्वर आपल्याला सोप्या भाषेत करून सांगतात, मराठीमध्ये करून सांगतात. म्हणजे 700 ओव्या त्या जवळजवळ 7000 ह्याच्यामध्ये ते सांगतात. आणि मला असं वाटतं की हे एवढं सोपं करून आपल्या पुढ्यात त्यांनी दिलेलं आहे. हे खूप मोठे त्यांचे उपकार आहेत. आणि आज ज्ञानेश्वरांना जाऊन 700 वर्ष झाली. म्हणजे तुम्ही विचार करा, जेव्हा हे लिहिलं गेलं तेव्हा ते हस्तलिखित होतं. बरोबर. आणि हस्तलिखित गेली म्हणजे आता छापायची ही जी आली गेल्या 150-200 वर्षामध्ये. पण हे इतकं सगळं वाङ्मय सतत लोकांनी त्याच्यावरती भरभरून प्रेम केल्यामुळे आणि लोकांना ते जीवनावश्यक वाटल्यामुळे ते सतत चालत राहिलं. म्हणजे केवळ ते श्रद्धेने चाललं असं मी नाही म्हणणार, त्याची उपयुक्तता होती, त्याच्यामुळे ते चालत राहिलं असं मी म्हणणार. नक्कीच. आता जे तुम्ही म्हणालात की हा क्रायसिस अर्जुनापुढे राहिलेला क्रायसिस आहे. आज परिस्थिती अशीच काहीशी आहे की माणूस समोर म्हणजे आपल्याला विचारत नाहीये. आपण कोरोनाच्या काळामध्ये हे तर फार प्रकर्षाने बघितलं. म्हणजे नातेवाईक म्हणजे आई जर एखाद्याची कोरोना दुर्दैवाने गेली असेल तर मुलगा सांगायचा की तुमचं तुम्ही काय ते तिथे बघा, म्हणजे तो तोंडही बघायला जायचं नाही. हे जे काय जर आपण आत्ताच बघितलं तर त्याचा आपण कसा काय संबंध लावू शकतो याच्याशी? मला असं वाटतं की आपण सगळेजण जरी हिंदू म्हणवत असलो तरी मला शंका आहे की लोकांनी भगवद्गीता वाचली आहे का. म्हणजे भगवद्गीतेची पूजा करतील, ज्ञानेश्वरीची पूजा करतील, पण ते समजून घेणं आणि आपण त्याच्यापैकी काय आपल्या जीवनात आणू शकतो. म्हणजे माझे बाबा मला लहान असताना नेहमी सांगायचे की थोर महात्मे होऊनही गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. म्हणजे प्रत्येक महान विभूतीला आपण महान म्हटलं आणि थँक्यू व्हेरी मच तुम्ही आमच्यासाठी केलं एवढं म्हणून आपली जबाबदारी नाही संपत. ते आपल्या जीवनात आणलं पाहिजे. म्हणजे तसं बघितलं तर ज्ञानेश्वर किंवा इतर सगळे संत हे जीवनमुक्त होते. बरोबर. त्यांनी हे जे काही केलं किंवा लिहिलं किंवा लोकांच्या पुढ्यात उदाहरण ठेवलं ते त्यांच्यासाठी नव्हे, कारण त्यांनी स्वतः त्यांना त्याच्यामध्ये काही दुःख वाटण्याचं म्हणजे जो माणूस 21व्या वर्षी म्हणतो की पुरे झालं, मग एक जीवन पुरे झालं, आता आपण इथं थांबूया, हे जो म्हणू शकतो त्याला म्हणजे त्याला ह्या सगळ्या गोष्टींची गरजच नाही आहे. म्हणजे ती त्यांनी करून ठेवली आहे ती आपल्यासाठी. फक्त हाच प्रश्न आहे की त्यांनी जे करून ठेवलंय ते आम्ही आमच्या जीवनात आणणार आहोत की नाही. म्हणजे जेव्हा ते म्हणतात जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, त्यांच्या जीवनात आपल्याला ते दिसतं. म्हणजे त्यामुळे त्यांना कळवळा आहे. म्हणजे एवढा सगळा त्रास भोगून सुद्धा त्या माणसाच्या तोंडून इतरांच्या बाबतीत काहीच टीका नाही आली. हे माणसाने हे लौकिक जगाच्या बाबतीत माणूस एकदम निरीच्छ झाल्याशिवाय हे शक्य नाही. आणि त्याच्यासाठीची जी तपस्या आहे, आणि मी असं म्हणेन की फक्त त्यांच्या एकाच जनरेशन पुरती नाही. म्हणजे तुम्ही त्यांचे वडील बघितलेत तर ते सुद्धा विरक्त प्रवृत्तीचेच होते. म्हणजे त्यांनी संन्यास घेतला होता, ते फिरत फिरतच ऍक्च्युली आळंदीला पोहोचले आणि सिद्धोपंतांनी आणि त्यांची भेट झाली आणि मग त्यांचं लग्न झालं. तर त्यांच्याही जीवनात एक आध्यात्मिक असा प्रभाव होता आणि जो त्यांनी त्यांच्या करवितो त्यांच्या मुलांपर्यंत आलेला आपल्याला दिसतो. त्यामुळे हे आपण आपल्या जीवनामध्ये देतो का? म्हणजे जेव्हा ही उदाहरणं दिसतात तेव्हा आपली मुलं डॉक्टर व्हावी, आपली मुलं इंजिनियर व्हावी असं आपण म्हणतो, पण आपलं मूल हे संत व्हावं असं आपण कधी अपेक्षा नाही ठेवत. म्हणजे ही अपेक्षा का नाही ठेवायची? म्हणजे प्रत्येक जण आणि प्रत्येक माणूस हा जर देव आहे, प्रत्येक माणसामध्ये असलेला जिवंतपणा हा जर देव आहे, तर प्रत्येक माणूस हा श्रेष्ठ होऊ शकतो, प्रत्येक माणूस हा मोक्षापर्यंत जाऊ शकतो. म्हणजे गीतेच्या 12व्या अध्यायामध्ये भगवान असं म्हणतात की मन माझ्यात तू ठेव, बुद्धी माझ्यात राख तू, म्हणजे मग निशंक मीची होशील तू स्वयं. म्हणजे जिथं तुम्ही परमेश्वरच होऊन जाल असं जिथं भगवान आपल्या भगवद्गीतेमध्ये गॅरंटी देतात. आणि मग आपण ह्याच्यासाठी का प्रयत्न करू नये? म्हणजे आपण हे लहानपणापासून तुमचं माझं बालपण ज्या काळामध्ये गेलं त्या काळामध्ये आपल्याला मानवी जीवनाचा उद्देश काय, जे काही आपण शिकलो ते मोक्ष किंवा मुक्ती हा आपल्या जीवनाचा उद्देश आहे. म्हणजे माणसाच्या जन्माला आलो म्हणजे 84 लक्ष योनीतून आपण माणसाच्या जीवनात आलो, ते फक्त लौकिक उपभोग अधिक वाढवण्यासाठी नाही आलो. म्हणजे ह्याच्यामध्ये म्हणजे देवांना सुद्धा मोक्ष हवा असेल तर त्यांना माणसाचा जन्म घ्यावा लागतो. हा एवढा मानवी जीवनाचं महत्त्व असताना आणि हे महत्त्व सांगितलं जात असताना मला असं वाटतं की आम्ही आमच्या पुढच्या पिढीला ते देत नाही आहोत. जीवनाचं हे जर ध्येय म्हटलं तर मग आपण त्यांच्यावरती संस्कार करण्याचा प्रयत्न करणार. संस्कार
संस्कार करणं म्हणजे त्यांनी फक्त पाठ करणं एवढं मी म्हणणार नाही. बरोबर. त्यांच्या वागणुकीमध्ये त्याचं म्हणजे वर्तन परिवर्तन जोपर्यंत होत नाही एखाद्या गोष्टीचं, तोपर्यंत तो संस्कारित आहे असं मी म्हणणार नाही. आणि ते वर्तन परिवर्तन होण्याच्या दिशेनं आमची पिढी म्हणजे जी पालकाच्या ह्याच्यामध्ये आहे त्या पिढीने ते पुढच्या पिढीला द्यायला पाहिजे. म्हणजे जेवढ्या तीव्रतेने मला असं वाटतं की माझं मूल डॉक्टर व्हायला पाहिजे किंवा इंजिनियर व्हायला पाहिजे किंवा चांगलं प्रोफेशन मिळवायला पाहिजे, तेवढ्याच तीव्रतेने मला असं वाटलं पाहिजे की जे संचित आहे, म्हणजे आज आपण जर बघितलं तर संत आपल्याला दिसत नाही. बरोबर. मग हे संत दिसत नाहीत तर मग ते निर्माण पण आपणच करायला पाहिजेत ना. आणि जर ते इतका काळ म्हणजे सतत आपल्याला दिसतं, गेल्या 700 वर्षामध्ये आपल्याला सतत आपल्या महाराष्ट्र भूमीमध्ये भागवत धर्माचा प्रसार करण्यासाठी संत जन्म घेतलेले दिसतात. आणि ते कोणत्या एका जातीत नाहीत, वेगवेगळ्या जातीमध्ये दिसतात. आणि एवढंच एका धर्मातही नाहीत, मुस्लिम संत पण आपल्याला हे दिसतात, जे विठ्ठलाचे पाईक होते, भक्त होते. तर त्यामुळे हे जे संचित आपल्या ह्याला आहे आणि त्याच्यामुळे म्हणजे आपल्याला खरं तर खूप समाधान वाटायला पाहिजे की आपण अशा भूमी जन्माला आलो, अशी भाषा आपण आपल्याला बोलता येते की ज्या भाषेमध्ये एवढं सगळं साहित्य उपलब्ध आहे. तर मला असं वाटतं की हे बदलायचं असेल तर आपला दृष्टिकोन ह्याचा उपयोग माझ्या वर्तन परिवर्तनासाठी कसा करणार. म्हणजे जर ज्ञानेश्वर असं म्हणतायत की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, मग माझ्या पुढ्यात येणारी प्रत्येक जिवंत गोष्ट हा त्याच्यामधला देव आहे. म्हणजे मला असं वाटतं की मूर्तीमध्ये, दगडाच्या मूर्तीमध्ये आम्ही देव बघतो, धातूच्या मूर्तीमध्ये देव बघतो, पण जिथं जिवंत माणूस आहे, जिवंत प्राणी आहे, त्याच्यातला तो जिवंतपणा आहे, तो सच्चिदानंद आहे ना. बरोबर. नाहीतर त्याच्याशिवाय आपण कसं जिवंत राहू. म्हणजे हा जो सच्चिदानंद आहे त्याला आम्ही मानत नाही आहोत, तो मानायला पाहिजे. आणि तो ज्ञानेश्वरादी सगळ्या संतांना दिसत होता. म्हणजे तो ज्ञानेश्वरांना जसा दिसत होता तसा तो एकनाथांना पण दिसत होता, तसा तो चोख्याबळाला पण दिसत होता, तसा तो नामदेवांना पण दिसत होता. त्यामुळे ही जी दृष्टी आहे, मला असं वाटतं की ही जी आपली तपश्चर्या आहे ती ह्या ओवीप्रमाणे आपली दृष्टी विकसित आपल्याला करायला पाहिजे असं मला वाटतं. आता तुम्ही म्हणाले की तपश्चर्या आहे ती ही दृष्टी विकसित करण्यासाठी वापरली पाहिजे. याच्यावरून मला एक साधा प्रसंग आठवतो ज्ञानेश्वरांच्या जीवनपटामधला, की चांगदेव महाराज की जे त्यांना फार मोठे योगी किंवा त्यांचं एवढं आयुर्मान, आणि ते त्यांना भेटायला आले होते ह्या 4 बहीण म्हणजे भावंडांना. आणि त्यांना नक्की म्हणजे काय करावं, त्यांना काय संबोधावं हे समजेन, आणि म्हणून त्यांनी कोरा कागद तसाच्या तसा पाठवून दिला. म्हणजे हे जे आहे, म्हणजे एवढा मोठा माणूस असून सुद्धा ते एवढे सगळ्याचं म्हणजे सगळ्यांचे एवढे प्रमुख असून सुद्धा किंवा त्यांना स्वतःला एक अधिकार असून सुद्धा ते या 4 भावंडांना संबोधू शकले नाहीत. हे सुद्धा जे आहे हे सुद्धा कुठेतरी आजच्या याच्यामध्ये, आज आपण अनेक मोठी मोठी माणसं बघतो की आपण म्हणजे काहीतरी फार मोठं, परंतु लौकिक अर्थाने ते सगळं शून्य असते, ते पोकळ असते, परंतु हे आपल्याला समजत नाही. आणि हे आपण सर्रास बघतोय. आता काय सांगाल आजच्या जगाशी हे, जर आपण जर चांगदेव महाराजांचा आणि हे भावंडांना भेटण्याचा हा जो काही प्रसंग आहे, कसा आपण रेलेव्हन्स लावू शकतो? चांगदेवांची जी गोष्ट आहे ती आपल्या सगळ्यांना इन्साईट आणण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. म्हणजे आपण प्रत्येकजण चांगदेव आहोत. बरोबर. म्हणजे आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये इगो आहे, आणि हा जो इगो आहे तो कमी कसा करायचा हा मुळात प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही तपश्चर्या केली, म्हणजे त्यांच्याविषयी असं सांगतात की त्यांनी 1400 वर्ष त्यांचं आयुष्य होतं आणि त्यांनी इतकी प्रचंड तपश्चर्या केली होती. म्हणजे त्यांनी ज्ञानसाधना केली होती, त्यांनी वाचलं होतं, अनेक ग्रंथांचा त्यांनी अभ्यास केला होता, त्याप्रमाणे त्यांनी प्रयोग करून बघितले होते. आपल्यामध्ये ते सगळं ॲक्वायर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. पण असं असूनही ते त्यांच्या स्वभावावरती काम करू शकले नाहीत. आणि हेच महत्त्वाचं आहे की ज्ञानेश्वरांना त्याच्यातून त्यांना दाखवायचं होतं की ते स्वभावावरती नाही काम केलेलं आहे. आणि तो जो त्यांचा अहंकार आहे तो अहंकारच दिसत होता. म्हणजे एक संत दुसऱ्या संताला भेटायला जातो आणि तिथं संत म्हटल्यानंतर तिथं वयाचा प्रश्न येत नाही. तुम्ही ज्ञानेश्वरांना एक सामान्य माणूस म्हणून नाही भेटत आहात, ते एक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःला रिअलायझेशन जे आहे, जीवनमुक्ती जी आहे त्या प्रकारची अवस्था असलेल्या व्यक्तीला तुम्ही भेटायला जात आहात. मग त्याच्यामुळे समानता ही तिथं यायला पाहिजे होती. मी श्रेष्ठ तो कनिष्ठ हा जेव्हा भाव येतो, आणि हेच तुम्हाला त्याला पाठवलेल्या उत्तरामध्ये दिसतं. म्हणजे इथं आणखी एक मला कौतुकाचं वाटतं की त्यांनी म्हटलं, जेव्हा हे पत्र आलं तेव्हा कोरा आहे असं जे म्हटलं गेलं, तर कोरा आहे म्हणूनच लिहिलं जाण्याची शक्यता आहे. मला असं वाटतं की चांगदेवांच्या मध्ये आणि आपल्यामध्ये फरक हा आहे की आपण नुसते कोरे नाही आहोत, आपल्यावरती बरंच काहीतरी चुकीचं गिरपटलेलं आहे. त्यामुळे ते पुसण्याची खूप गरज आहे. त्यामुळे ही कथा आपल्या प्रत्येकासाठी आय ओपनर असं मी म्हणेन, की आपल्याला प्रत्येकाला डोळे उघडण्यासाठी
ही देणारी आहे. आणि मला हे मान्य आहे की आपल्यापैकी प्रत्येकाचा अहंकार जाण्यासाठी एक त्याला वेळ लागेल, पण आपल्याला काम सुरू तर करावं लागेल, म्हणजे ती इन्साईट तर यावी लागेल. आणि ही इन्साईट नंतर त्यांनी जे पत्र लिहिलं, त्या पत्र म्हणजे चांगदेव 65 जी आहे, तर त्याच्यामध्ये ते वर्णन करताना सांगतात देव काय आहे. या देवाचं वर्णन करताना त्यांनी सुरुवातच त्यांची वटेश्वर म्हणून त्यांना म्हटलं. म्हणजे वड कसा असतो, त्याचं बीज असतं तेव्हा त्याच्यामध्ये अख्खा वड सामावलेला असतो हे आपल्या लक्षात येत नाही, पण जेव्हा तो वड व्यक्त होतो तेव्हा आपल्याला ते बीज दिसत नाही. जगत आणि ब्रह्म हे अशाच प्रकारचं आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला बीज दिसतं, म्हणजे अव्यक्त रूपात ते असतं, त्यावेळी तुम्हाला तो वृक्ष दिसत नाही, जग दिसत नाही. आणि तेव्हा तुम्हाला जग दिसतं तेव्हा तुम्हाला त्याचं ब्रह्म त्याचं मूळ आहे ते लक्षात येत नाही. आणि याच्यातूनच ते सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि नंतर ते म्हणतात, म्हणजे निम्म्या ओव्या झाल्यानंतर त्यांचा हे आहे की तुझी आणि माझी भेट ही लौकिक भेट होण्याची गरजच नाही. तू आणि मी एकच आहोत. आणि हा डाव्या हाताने उजव्या हाताला सांगितल्यासारखंच ह्या गोष्टी आहेत. किंवा आरशात आपण एक स्वतःच प्रतिबिंब बघावं, आणि ते प्रतिबिंब पण आपणच असतो, बघणारे पण आपणच असतो, आणि जे बिंब असतं ते आपणच असतो. म्हणजे हे त्यांनी त्यांच्यापर्यंत पोचवलं आणि ते सांगितलं. तर मला असं वाटतं की हा ज्ञानयोग खूप महत्त्वाचा आहे. मला इथं वाटतं की इथं आणखी थोडंसं मी स्पष्ट करेन की तिथं त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या. एक म्हणजे परमेश्वराविषयी, ब्रह्मतत्वाविषयी, आणि ब्रह्मतत्वाच्या रिअलायझेशनविषयी. ते रिअलाइज झालं की सगळंच तुम्ही वाटतं. पण मुळात इथून प्रश्न होतो की आम्ही सगळे संशय घेणारे लोक आहोत. म्हणजे माझ्या सकट सगळे मी असं म्हणेन की आपण किती जरी आर्ग्यू केलं, वादविवाद केला, तरी देव आहे ह्या संकल्पनेवरती आपला विश्वास असत नाही. आणि इथं मला शंकराचार्यांच्या काही गोष्टी महत्त्वाच्या वाटतात की ज्यांनी तुम्हाला इन्साईट द्यायला हे केला. म्हणजे दृकदृश्य विवेक नावाचं केवल अद्वैत तत्वज्ञानामध्ये एक छोटासा ग्रंथ आहे, प्रकरण ग्रंथ म्हणतात. 31 श्लोकांचा तो आहे. काही ठिकाणी 46 श्लोक आहेत, पण मुळात 31 श्लोक आहेत. तर त्याची सुरुवातच अशी गमतीशीर केलेली आहे. ते असं म्हणतात की दृकदृश्य विवेकापासून ते सुरू करतात. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा विचारात घ्या की तुम्हाला एखादी गोष्ट दिसते. मला हा मोबाईल दिसतो, तर हा मोबाईल आणि बघणारा मी ह्याच्यामध्ये फरक आहे ना. इथून आपण सुरुवात करतो. म्हणजे डोळे ह्या मोबाईलला बघतात, तर डोळे आणि मोबाईल ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. डोळे माझे आहेत, माझ्या जवळ आहेत, मोबाईल लांब आहे. याच्यानंतर येतं की डोळ्यांना जे कळतं, डोळ्यांना जे दिसतं ते त्याला कळतं, ते माझं मन. बरोबर. मन माझ्या अधिक जवळ आहे. मन आणि डोळे ह्याच्यामध्ये फरक आहे. म्हणजे तो ऑब्जेक्ट आहे, मी सब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर येतं की मनामध्ये काय चालतं हे ज्याला कळतं ते काय, ते साक्षीरूप, तो तुमच्यातला जिवंतपणा. म्हणजे तुम्हाला जगातल्या गोष्टी बदलताना दिसतात, आपल्या शरीरातल्या गोष्टी बदलताना दिसतात, आपल्या मनातल्या गोष्टी पण बदलताना दिसतात. पण तुम्ही आठवून बघा की तुमचा जिवंतपणा तुम्हाला जिथून आठवतो तिथून आजपर्यंत तो बदललाय काय. बुद्धी वाढलेली दिसते, आपल्या भावना बदललेल्या दिसतात, पण जो साक्षीपणा आहे, जो जिवंतपणा आहे तो बदललेला नाही आहे. त्यामुळे हा जो जिवंतपणा आहे, हा जिवंतपणा म्हणजे मी, माझं खरं स्वरूप. आणि जेव्हा हे माझं खरं स्वरूप आणि ते मी जे म्हणणं आहे, पण हे मी म्हणजे मी छोटा मी नव्हे, म्हणजे देह आणि मन वाला मी नव्हे, त्याच्या पलीकडचा जो जिवंतपणा, जेव्हा तुमच्या लक्षात येईल की हा जिवंतपणा आहे, आणि सातत्याने आपल्या पुढ्यात येणाऱ्या सगळ्या बदलत्या गोष्टीमुळे आपला विश्वास नेहमी डळमळीत होत राहतो. पण एकदा हा विचार तुमच्या मनात आला आणि मग तुमच्या लक्षात आलं, मग याच्यानंतर पुढची टप्पा किंवा पुढची स्टेप अशी येते की जरी मी म्हटलं की माझ्यातला जिवंतपणा म्हणजे मी, तर हे कशासाठी दाखवायचं आहे, हे कशासाठी रिअलाइज करायचं आहे की मी जो स्वतःला माझ्या मनाने, आणि म्हणजे मी स्वतःला रुपेश पाटकर समजतो, तर मी म्हणजे मुळात रुपेश पाटकर नव्हे. म्हणजे एखादी लाट असावी, ती लाट स्वतःला लाट समजते, पण मुळात तो समुद्रच असतो. ते समुद्राचंच पाणी असतं. समुद्रामध्ये अनेक प्रकारच्या तुम्हाला लाटा दिसतात. लाटांनी स्वतःला लाटा समजू नये, त्यांनी तो सगळा अथांग समुद्र आहे, तो समुद्र त्या आहेत. त्यामुळे सुरुवातीला मागे मागे येत आपण म्हणजे ती लाट नाही आहोत हे रिअलाइज होणं, आणि मग सगळंच आपण आहोत हे विचारात घेणं, हा मला असं वाटतं की हा महत्त्वाचा टप्पा आहे. एकदा आपण ह्या प्रकारे विचार करायला लागलो की पुढच्या गोष्टी सोप्या व्हायला लागतात. ह्याच्यामध्ये तपश्चर्या म्हटली की आपल्याला 2-3 गोष्टी दिसतात. म्हणजे आपण एक पूजा
पूजेचा हे घेतो, म्हणजे त्याच्यामध्ये आपण एक आलंबन घेतो. पण मूर्तीपुरता परमेश्वर नाही आहे, पण आपल्याला अव्यक्ताची पूजा करता येत नाही ना. त्यामुळे आपल्याला देहवंताला काहीतरी व्यक्त गोष्ट लागते, आणि मग व्यक्त गोष्टीची म्हणून आपण मूर्तीची पूजा करतो. पण त्याच्यानंतरच्या अवस्थेमध्ये आपल्याला म्हणजे आपण विकसित होण्याच्या ह्याच्यामध्ये आणखी काही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये ध्यानधारणा येते, योग साधना येते, आणि त्याच्याबरोबर आणखी एक गोष्ट म्हणजे कर्म सिद्धांत म्हणजे आपला कर्मयोग वगैरे येतो, आणि त्याच्याबरोबर आहे ज्ञानयोग. लोक तो कठीण समजतात, पण मला माझ्यासारख्या संशयी माणसासाठी मला असं वाटतं की कर्मयोग हा जास्त सोपा आहे, की ज्याच्यामध्ये तुम्ही सातत्याने त्याचं चिंतन करा. म्हणजे जेव्हा तुम्ही मला हा इंटरव्ह्यू द्यायला ये म्हटलं तेव्हा मला खूप आनंद झाला, कारण ह्या इंटरव्ह्यूच्या निमित्ताने मी चिंतन करणार आणि ह्या गोष्टीचं चिंतन होणार. त्यामुळे प्रत्येक ही अपॉर्च्युनिटी जिथं तुम्हाला चिंतन करायला मिळतं तुमच्या स्वरूपाचं आणि ह्या सगळ्या गोष्टी, कारण चिंतन करताना ते चिंतन केलं एवढ्यापुरतं नाही ना, ते कुठेतरी मनात जात असतं. म्हणजे आपल्याला लक्षात येतं की आपण जेव्हा टीव्हीवरच्या गोष्टी बघतो तेव्हा आपल्यातही इमोशन बदललेले असतात तितक्या वेळापुरत्या. तसं आपण जसं चिंतन करत जातो तसं तसं आपल्या मानसिक अवस्था ह्या पण बदलत जातात. तर मला असं वाटतं की हे धर्मग्रंथ अभ्यासणं, पर्टिक्युलरली म्हणजे एक संन्यासी होते, ते हिमालयामध्ये राहायचे, आणि ते त्यांच्या साधनेचा प्रकार काय होता, ते योग वासिष्ठ घेऊन ते त्याचा प्रत्येक श्लोक घेऊन त्याचा अन्वयार्थ लावण्याचा लिहून काढायचे, आणि ते पूर्ण सगळं झालं काय गंगेला अर्पण करायचे, पुन्हा ते घ्यायचे आणि पुन्हा ते अभ्यास करत बसायचे. म्हणजे ही जी सतत स्वतःच्या मनाला विकसित करण्याची प्रक्रिया आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने आपण विचारात घेतली पाहिजे, आणि सगळेच मूर्तीच्या पलीकडे गेलेले आहेत. म्हणजे तितक्याच पुरतं म्हणजे देऊळ देवा एवढ्या पुरताच देव न राहता तो सगळीकडे व्यापलेला आहे. तो म्हणून तो रेड्यात सुद्धा दिसतो, म्हणजे प्राणीमात्रामध्ये दिसतो. म्हणजे हे आपल्यापैकी कोण सांगू शकेल की रेड्यामध्ये तेच आहे? म्हणजे त्यांना विचारलं गेलं ना, तो ज्ञानू रेडा आणि तो ज्ञानू ह्याच्यामध्ये काय फरक आहे? आणि इतक्या आत्मविश्वासाने सांगता काहीच फरक नाही. हे जेव्हा मनात माणसाच्या रुजलेलं असेल, जीवनमुक्त असेल, त्याच्याशिवाय त्याच्या तोंडातून हे उत्स्फूर्त शब्द येणार नाहीत. आणि तो रेडा बोलला किंवा नाही ह्याच्याविषयी मी नाही काही सांगू शकणार, पण रेड्याच्या पाठीवर मारलेले जे चापकाचे वळ होते ते ज्ञानेश्वरांच्या पाठीवर आले. आणि ही क्षमता आपल्यापैकी प्रत्येकामध्ये असते. काही लोकांना रक्त बघून चक्कर येते, दुसऱ्याचं दुःख बघितलं तो तळमळत असेल आपल्याला सहन नाही होत. ही जी आत्मीयता आहे, ही आत्मीयता आपल्याला अधिक विकसित करता येईल का? मला वाटतं ज्ञानेश्वरांसारखी माणसं ही आत्मीयता विकसित करत असतात, आणि ही तत्वज्ञानाच्या रूपाने आपल्याला अधिक विकसित करता येते. त्याच्यावरती चिंतन करायला पाहिजे, त्याच्यावरती मनन करायला पाहिजे. म्हणजे श्रवण मनन निधिध्यास असे 3 ह्याच्यातून आपण जातो. म्हणजे एकदा आपण ऐकतो, नंतर त्याच्यावरती चिंतन करतो, आणि मग जीवनाचा तो भाग बनला पाहिजे ह्याच्यासाठी प्रयत्न करतो. आणि आपल्याला हे काही संतांची नावं माहिती आहेत, पण असे असंख्य संत महाराष्ट्रभूमीत होऊन गेले ज्यांची नावं पण आपल्याला माहिती नाही. म्हणजे प्रसिद्धीच्या झोतात नाही आले म्हणजे ते मोठे नव्हते अशातला भाग नाही. म्हणजे ह्या सगळ्या तत्वज्ञानाप्रमाणे म्हणजे अगदी माळकऱ्यावरती सुद्धा लोकांचा विश्वास असतो. म्हणजे माळ मी घातली की मी व्यसन करणार नाही, मी व्यभिचारी होणार नाही. हे जे माणूस स्वतःला हे करतो, व्रत घेणं हे जे आहे हे सातत्याने हे चालू आहे. लोक चांगलं बनण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे मला हे खूप ग्रेट वाटतं. बरोबर आहे. म्हणजे आता तुम्ही जे म्हणालात की मन किंवा काय मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं देखील म्हटलं जाते. आज अनेक मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा तदनुषंगिक कोर्सेस घेतले जातात. त्याच्यासाठी मोठे वक्ते किंवा तो एक इव्हेंट मॅनेजमेंटचा आता मोठा एक भाग झालेला आहे. मन हे काय असते किंवा काय आणि ते कुठे आणि कशा पद्धतीने सिद्ध करायचं याचे सुद्धा खूप प्रमाण ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेली आहेत. मन हेच सगळ्या सिद्धींचं कारण आहे, आणि आज मनावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. तुमचं जर मन ट्रॅक सोडून जर पळायला लागलं तर काय होऊ शकते, आणि तेच जर चांगल्या ट्रॅकवरती असेल तर काय होऊ शकते, हे दोन्ही आज आपण बघतोय. म्हणजे एकीकडे विनाशासारखी म्हणजे अनेक अस्त्र शस्त्र आज हे केली जातात की एका क्षणामध्ये बेचिराख होऊन जाईल एका क्षणात. पण तो दुसऱ्या ठिकाणी काही लोक या सुद्धा प्रयत्नामध्ये आहेत की हे सगळं नाही व्हायला पाहिजे, कुठेतरी शांतता, कुठेतरी हे सगळं सुधारून पुन्हा हे विश्व हे चांगल्या पद्धतीने चालायला पाहिजे. याचं म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये मनाशी संबंधित असलेलं हे जे काय आहे ते कशा पद्धतीने त्यांनी त्याचे दाखले दिलेले आहेत किंवा ते कशा पद्धतीने त्यांनी सांगितलेले आहे? मी पर्सनॅलिटीपासून सुरुवात करेन. आज आपल्या पुढ्यातल्या जे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे आणि आध्यात्मिक किंवा ज्ञानेश्वरादी लोकांना जे वाटत होतं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ह्याच्यामध्ये फरक आहे.
म्हणजे इथं आपण इतरांना प्रभावित करण्यासाठी आणि माझं प्रॉडक्ट मला कसं खपवता येईल ह्याच्यासाठी म्हणून मी विचार करतो. म्हणजे माझ्या डोळ्यासमोर सातत्याने एक मार्केट असतं, बाजार असतो आणि त्या बाजारामध्ये मला माझी किंमत वाढवणं हा माझा गोल असतो. पण ज्ञानेश्वरादी संत ज्या गोष्टीचं हे सांगतात की त्याच्यामध्ये जो व्यक्तिमत्व विकास आहे तो माझ्या मनाचा विकास, म्हणजे मी मनाने अधिक चांगला कसा होईल. आणि ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की एक माझ्या मनावरती संयम कसा येईल, म्हणजे वेगवेगळे इमोशन ज्या मला डिस्टर्ब करतात ते इमोशन मी कशा संयमित करेन. आणि दुसरं मी अधिकाधिक चांगला कसा होईन, म्हणजे सर्व व्यापित्वाची जाणीव मला कशी येईल ह्याचा प्रयत्न किंवा हे अशा प्रकारे विकसित करणं, म्हणजे स्वतःवरती संयमित विकसित करणं आणि अधिक चांगलं विकसित करणं, या दोन दृष्टिकोनातून ती जी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आपण म्हणतो ती आहे. आणि इथं परत आपल्याला ज्ञानेश्वरांच्या जीवनामध्ये आपल्याला विचारात घेता येईल. म्हणजे ज्ञानेश्वरांचं अख्खं जीवन, म्हणजे तुम्ही विचार करा की 21 वर्षाचा, म्हणजे प्रत्येक माणसाने असा विचार करा, 21 वर्षाचं आयुष्य आज 700 वर्ष होऊन गेली आणि तरी त्या 21 वर्षाच्या आयुष्यातल्या कथा आपण पुन्हा पुन्हा आठवतो. आणि त्या कथा फक्त प्रभावित होण्यासाठी असं नाही, तर त्या आपल्याला अनुकरणीय पण आहेत. म्हणजे आपण आता जे प्रत्येक गोष्टीला एक्सक्यूज सांगतो, म्हणजे शिक्षणासाठी आपल्या मुलांना जर आपण विचारात घेतलं तर अशा छोट्या छोट्या गोष्टी, आज पेन्सिल नाही, हे हवं, ते पेन हवं, ही असाइनमेंट हवी. पण आपण विचारात घेऊया की ज्ञानेश्वरांना त्यांच्या वडिलांनी शिकवलं, म्हणजे त्यांचे दुसरे कोणी गुरु मला तरी माहिती नाही. म्हणजे विठ्ठलपंतांनीच त्यांना जे काही हे आहे ते शिकवलं. आणि मग ते कुठे शिकवलं असेल, म्हणजे त्या झोपडीतच शिकवलं असेल. ती झोपडी म्हणजे पूर्ण आउटकास्ट केलेलं हे कुटुंब होतं, जाती बहिष्कृत केलेलं कुटुंब होतं, गावाच्या बाहेर हे जगत असतील. आणि त्यावेळी त्यांना सातत्याने लोकांच्या टॉर्चरला तोंड द्यावं लागतंय. म्हणजे कोणी तुमचं मित्र नाही आहे, तुम्ही ती 4 भावंड आणि आईवडील अशा 6 माणसांचं कुटुंब आहे आणि तुम्हाला सातत्याने लहानपणापासून एकटेपणा आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि अशा ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला विकसित करता, तुम्ही स्वतःला अभ्यास करता, स्वतः त्याच्यावरती चिंतन करता, विचार करता. आणि हे होत असताना तुम्हाला छळलं जातं आणि याचा ट्रॉमा होत नाही असं नाही. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये हा प्रसंग आहे की ज्याच्यामध्ये त्यांना इतका त्रास झाला की त्यांनी आपल्या झोपडीमध्ये स्वतःला बंद करून घेतलं आणि नाही मी बाहेर येणार, अशा प्रकारची त्यांनी भूमिका घेतली. त्यावेळी त्यांची मुक्ताई ती काय वयाची असेल आणि तिने आपल्या मोठ्या भावाला समजावलं. आणि ही मला असं वाटतं की भारताच्या इतिहासामध्ये ही दुसरी सायकोथेरपी आहे. म्हणजे पहिली सायकोथेरपी मला जी दिसते म्हणजे डॉक्युमेंटेड सायकोथेरपी, ती म्हणजे श्रीमद भगवद्गीता. आणि दुसरी सायकोथेरपी मला दिसते ती ताटीचे अभंग. म्हणजे ती त्याला समजावून सांगते आहे की आपल्या जिभेला जर आपल्या दातांनी चावलं म्हणून काय आपण दात नाही तपाडून टाकत. म्हणजे ही जी उदाहरणं आहेत की आपल्याच जीवनातली जी उदाहरणं ती देते. आणि हे सांगत असताना त्याच्यामागे एक तत्वज्ञान पण आहे की आपण कशाला मानायचं. म्हणजे तुमचे राग द्वेष जायला पाहिजेत, तर मी म्हणजे हा देह नव्हे, मी म्हणजे हे मन नव्हे, मी म्हणजे चिरंतन सत्य, जो माझ्यातली चिन्मयता आहे, संवित जी आहे ती म्हणजे मी. आणि ती संवित त्या सगळ्यांच्यातच आहे. म्हणजे त्या दुष्टांच्या मध्ये पण तीच संवित आहे, म्हणजे जगातल्या कुठच्याही प्राणीमात्रामध्ये तीच संवित आहे. जो काही जिवंतपणा आहे तोच आहे, तो तुम्ही बघायला तुम्ही शिकला पाहिजे. म्हणजे गीतेमध्ये जो हे आहे की तुमच्या पुढ्यात हत्ती आला, चांडाळ आला, कुत्रा आला, हे सगळ्या आणि ज्ञानी माणूस आला, ह्या सगळ्यांकडे तुम्हाला एका दृष्टीने बघता आलं पाहिजे. हे बघता आलं पाहिजे म्हणजे मग तुमच्या जे काही रागलोभ आहेत लौकिक जगाच्या संदर्भातले ते कमी कमी होत जाते. खरं तर तुम्ही रिअलाइज केलं की सगळीकडे भरलेला मीच आहे, तर तुमची ही इच्छा मिळवण्याची हळूहळू कमी व्हायला लागते. म्हणजे तुम्हाला वाटणारच नाही ना. म्हणजे रामकृष्ण परमहंसांची गोष्ट अशी सांगतात की त्यांना शेवटी कॅन्सर झाला होता आणि त्यांच्या शिष्यांनी त्यांना असं म्हटलं की तुम्ही देवीकडे एवढं सगळं मागता तर तुम्ही मागा ना की तुमचा कॅन्सर बरा व्हावा. तेव्हा त्यांनी दिलेलं उत्तर खूप म्हणजे मनाला भावणारं असं आहे. ते म्हणाले की मला घशाचा कॅन्सर झालाय, मला गिळता येत नाही, हे बरोबर आहे, पण सगळ्यांच्या तोंडून जो गिळतोय तो कोण आहे, तो मीच तर आहे. इतक्या सगळ्या तोंडांनी मी जे गिळतो आहे, म्हणजे ही जी सर्व व्यापित्वाची जाणीव आहे, सगळीकडे मीच भरलेलो आहे, ती तुमच्या छोट्या छोट्या ज्या काही लौकिक इच्छा असतात त्यांच्यावरती मात करायला पुरेशी आहे. म्हणजे मीच जर हे सगळं ऐश्वर्यच जर माझं असेल आणि मी दुसरा कोणीच नसेल तर मग माझं वैयक्तिक सुखदुःख राहत नाही. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये आपल्याला हे जे दिसतं की हे वैयक्तिक सुखदुःखाच्या पलीकडे गेलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर त्यांना त्यांच्या काळामध्ये प्रतिष्ठा नाही मिळाली, त्यांच्या काळामध्ये त्यांचा पैसा नाही मिळाला, म्हणजे त्यांनी शेवटपर्यंत ते झोपडीतच राहिले. म्हणजे
अतिशय ह्याच्यामध्ये म्हणजे त्यांच्या ह्याच्यावरती त्यांनी काही मिळवलं असं काहीच नाही झालं आणि तरी सुद्धा ते समृद्ध आयुष्य होतं. आणि म्हणजे आता त्यांच्या जाण्याला म्हणजे आपण संजीवन समाधी घेण्याला आता 700 वर्ष आपण म्हणतो आहोत. तर 700 वर्षापूर्वी ते संजीवन समाधी घ्यायला जेव्हा गेले तेव्हा सगळे संत तिथे जमले ना. जे पंढरपुरात आले होते ते सगळे तिथे आले आणि नामदेवानी त्याचं सगळं वर्णन केलेलं आहे की कशा प्रकारे तो हे केला सोहळा झाला. म्हणजे त्या सगळ्यांना ते दुःख पण झालं की हलता बोलता हे होणार नाही. म्हणजे ज्ञानेश्वर आता दिसत आहेत ते दिसणार नाहीत. हां, पण हे दुःख होत असताना सुद्धा ती एक पर्सनॅलिटी अतिशय विकसित त्याचं ते हे होतं. आणि त्याच्यानंतर नामदेवादी संतांनी तेच कार्य पुढे चालू ठेवलं ना. आणि ते कार्य त्याच्यानंतर एकनाथांनी पण पुढे चालू ठेवलं. म्हणजे एकनाथांनी म्हणजे ही कथा अशी आहे की त्यांच्या समाधीच्या संदर्भात नाथांना स्वप्न साक्षात्कार झाला होता आणि ज्ञानेश्वर असं म्हणाले की माझ्या गळ्याला ती अजान वृक्षाची जी मुळं आहेत ती त्रास देत आहेत तर ती हे करायला पाहिजेत. ह्याचं दोन अर्थाने एक हे होतं. म्हणजे त्यांनी जाऊन ती समाधी उघडली आणि ती मुळं कापली. ह्याच्यातला हा गूढ भाग आपण बाजूला ठेवू. पण दुसऱ्या बाजूला ज्ञानेश्वरीची संस्कारित आवृत्ती करण्याचं म्हणजे तोपर्यंतच्या काळामध्ये त्याच्यामध्ये अनेक जे हे आले चुकीच्या गोष्टी आल्या होत्या किंवा लिहून घेताना किंवा काही लोकांनी आपल्या गोष्टी त्याच्यामध्ये घुसडल्या होत्या. त्याचं संस्करण करण्याचं काम एकनाथांनी केलं. आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की संतांचं एकमेकाशी असलेलं हे जे नातं आहे भागवत धर्मातलं हे आहे आणि ते कृतीतून दिसतं. म्हणजे जसा त्रास ज्ञानेश्वरांना झाला तसा एकनाथांना नाही झाला. म्हणजे एकनाथांनी त्यावेळी केलेलं धारिष्ट्य म्हणजे आपण विचार करायला पाहिजे 500-600 वर्षापूर्वी अस्पृश्य समजलेल्या व्यक्तींच्या घरी जाऊन जेवणं हे एक क्रांतिकारी हे होतं आणि त्याची किंमत त्यांना चुकवावी लागली. मुलगा सुद्धा त्यांच्या विरोधात गेला. म्हणजे असं एकनाथ. पण त्यांनी परत जे जे भेटे भूत ते ते माने जे भगवंत हे त्यांनी मानलं म्हणून तर ते तेवढं धैर्य करू शकले. म्हणजे त्यांच्याकडे श्रीखंड्या होता. हा साक्षात परमेश्वरच त्यांच्याबरोबर वावरत होता असं म्हटलं जातं. आणि या सगळ्या संघर्षातून त्यांनी पुन्हा आपल्या पुढ्यात ते उदाहरण दिलं की माणसाने कसं जगलं पाहिजे. म्हणजे आता जर आर्थिक परिस्थिती बघितली तर ज्ञानेश्वरांची आर्थिक परिस्थिती आणि एकनाथांची आर्थिक परिस्थिती ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. म्हणजे ज्ञानेश्वर झोपडीतच राहत होते म्हणजे त्यांना आउटकास्ट केलेले होते. तर एकनाथांच्याकडे बऱ्यापैकी त्यांचा राहणीमान होतं. आणि अशा ह्याच्यामध्ये त्यांच्या एकदा कीर्तनासाठी काही फिरत भीक मागत असणारी माणसं त्यांच्या घरी आली. त्यांचं कीर्तन ऐकलं आणि ती झोपली. आणि कुठे झोपली? एकनाथांच्या खोलीत त्यांच्याच पलंगावरती जाऊन झोपली. आणि जेव्हा एकनाथ तिथं गेले आणि जेव्हा त्यांनी बघितलं तर कोणीतरी आलेली भिकारी माणसं आपल्या ह्याच्यावरती झोपली आहेत. तर म्हणा उठवू नका, विठ्ठल रखुमाई झोपली आहे. हे जे मनात वाटणं आहे ना म्हणजे आजही आम्ही नाही आमच्या मनामध्ये तेवढं येणार. म्हणजे हे जे संतत्व आहे हे त्यांनी मिळवलं ना. म्हणजे त्यांनी आपल्यावरती संस्कार करून हे मिळवलं. त्यांनी समाजातल्या ज्या काही विषमता आहे त्याला आव्हान दिलं. म्हणजे सगळीकडे मी देव भरलेला आहे असं बघत असेन आणि काही देवाला मी बाजूला ठेवत असेन तर ते कसं चालेल. म्हणजे ते एक्सक्युजेस तुम्ही देऊ शकत नाही हेच तर आपल्याला एकनाथ आपल्याला सांगतात. म्हणजे जे सगळे संत सांगतात ते त्याच प्रकारे आपल्याला सतत सांगत आहेत. आता जसं तुम्ही सांगितलं की मनाचं तसंच भगवद्गीतेमध्ये आणि पर्यायाने ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा कर्माचा सिद्धांत ह्याला फार मोठं महत्त्व आहे. आज कर्माचा सिद्धांत वाचा म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र फरक पडेल असं सांगितलं जाते. परंतु आजच्या जर कालावधीत जर बघितलं तर सर्रास माणसं म्हणतात की कर्म तैसे फल. म्हणजे तू जसं कर्म करशील तसं तुला फळ मिळणार आणि तो त्याचा कर्माचा असं एक सहज तोंडून आपल्या वाक्य जाते. हे कर्म खरंच अशा पद्धतीने तो त्याचा कर्माचा हे आपण खरंच अशा पद्धतीने जगतो का किंवा हे असं खरंच असते का? म्हणजे कर्मयोगामध्ये ती खूबीच अशी आहे की तुम्ही छोटी छोटी जी कामं करता तीच देवाला फुलं म्हणून वाहा. आणि जर तुम्ही आपलं प्रत्येक कर्म हे देवाला वाहण्यासाठी म्हणून करत असाल तर त्याच्यामध्ये निषिद्ध कर्म बाजूला होतात. म्हणजे तुम्ही दारू विकण्याचं काम करत असाल तर तुम्ही त्याला काही परमेश्वराला अर्पण करणारं म्हणणार नाही. त्यामुळे तिथं एक तो भाग येतो. दुसरं असं की ती कर्म करत असताना फळात तुमचा भाग असता कामा नये. तो कर्मात तुमचा भाग असू दे. कर्मातची असं भाग तो फळात नसो कधी. म्हणजे मुळात कर्मयोगाची खूबीच ही आहे की तुम्ही कर्म करा, तुमच्यामध्ये असलेल्या क्षमता तुम्ही अभिव्यक्त करा. आणि हा जो समाज पुरुष आहे
तो असा परमेश्वरच आहे. बरोबर. त्या परमेश्वराची तुम्ही सेवा करता आहात असा भाव तुमच्या प्रत्येक कृतीमध्ये असू दे. आणि म्हणून आपल्या याच्यामध्ये एक व्यादगीता म्हणून सुद्धा आहे. म्हणजे तो खाटीक माणूस जो ज्याचं काम मांस विकणं असं काम करणारा माणूस, त्याने सांगितली गीता, म्हणजे त्यांनी तत्वज्ञान सांगितलं. तो म्हणतो माझ्याकडे येणाऱ्या गिरायकाला चांगलं मांस देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि तो येणारा माझ्याकडे येणारं गिराईक हे परमेश्वर आहे असंच मी बघतो, त्यामुळे मी खराब मांस त्याला देणार नाही. अशा प्रकारे मी त्याचा विचार करतो. म्हणजे तुम्ही जे काही छोटं मोठं काम कराल ते काम परमेश्वराला अर्पण करण्यासाठी म्हणून करत आहात असा जर विचार ठेवला तर तुमच्याकडून चुकीची कामं नाही होणार. तुम्ही गोल मात्र म्हणजे पण काय होतंय की ह्याला वेदांताच्या ऐवजी आमचा मीमांसेवरती जास्त विश्वास आहे. मीमांसा ही म्हणजे पूर्वमीमांसा म्हणतात, वेदांताला उत्तर मीमांसा म्हणतात. तर आम्हाला असं वाटतं की आम्ही काही मंत्र पुटपुटले की आम्ही देवाला बांधून घालून आमच्या हवा तसा कामाला लावू शकतो. त्यामुळे बऱ्याच वेळा माणसं दारूचं दुकान उघडतात आणि तिथे देव सुद्धा पूजायला ठेवतात. म्हणजे त्या जर आपण जर म्हटलं तर देवाला वाटत असेल का लोक ह्याची भरभराट व्हावी म्हणून, म्हणजे चांगुलपणा ह्याचा, कारण त्या व्यक्तीची भरभराट याचा अर्थ समाजाचा नाश. म्हणजे आपण जर अशा प्रकारे विचार केला तर आपण देवाला समजतो काय की आपल्याकडे आलेल्या अडचणींना फक्त काहीतरी मॅनिप्युलेट करण्यासाठी, जसं आपल्याकडे टीव्ही आहे, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, तसं माझ्याकडे देवारा आहे, इतक्या आपण उथळ लेवलवरती त्याला समजतोय का? म्हणजे मला असं वाटतं की ही मानसिकता बदलायला पाहिजे. एक मॅजिक करून आणणारी गोष्ट म्हणजे देव असं न विचार करता मला उन्नत बनवणारी गोष्ट म्हणून आपल्याला देव आणि धर्माकडे बघितलं पाहिजे. वैचारिक समृद्धी हो बघितली पाहिजे. धर्म ह्या शब्दाचा जो आपल्याकडे जो अर्थ आहे तो संप्रदाय या अर्थी नाही आहे. धर्म आपण गुणधर्म हा शब्द वापरतो. धर्म म्हणजे माझं कर्तव्य. तर माझं कर्तव्य काय आहे, म्हणजे मी जन्माला आलो तर मी जन्माला एका ठराविक परिस्थितीमध्ये येणार, म्हणजे ठराविक माझ्या आजूबाजूचा समाज असणार, त्या समाजाच्या अनुषंगाने माझं कर्तव्य ठरतं. आणि मग माझं योगदान त्याच्या सेवेमध्ये मी कशा प्रकारे देऊ शकतो असा विचार करणं. मला असं वाटतं की कर्मयोगाची ही महत्त्वाची खूबी आहे की तुम्हाला वेगळं काही कर्म करायला नको. म्हणजे ह्या सगळ्या लोकांनी तुम्हाला देवासाठी वेगळं काही करायचं, नामस्मरण करा हे एक सांगितलेलं आहे. म्हणजे सतत तुम्ही नाव विचारात घेत राहा, मग हळूहळू तुमचं चिंतन पण व्हायला लागेल ना. म्हणजे देवाचं नाव घेणं म्हणजे आपण नुसतंच पुटपुटतो अशातला भाग नाही, त्याचं चिंतनही होतं ना. त्याच्याबरोबर आपण चांगल्या गोष्टींचाही विचार करायला लागतो. आणि हे तुम्ही काम करता करता सहज तुम्ही करू शकता. आणि हे काम करता करता तुम्ही करत असाल तर तुमचं काम चुकीचं होणार नाही, समाजविघातक होणार नाही. ते काम फक्त तुम्ही तुमच्यापुरताच विचार करून करणार नाही. आणि पूर्वी जर आपण विचारात घेतलं की गाव एक अख्खं युनिट होतं आणि सगळं गाव एकमेकासाठी म्हणूनच सगळ्या गोष्टी करायचं. आणि जशी भांडवलशाही विकसित होत गेली तसं आपल्यामध्ये जो सेल्फिशपणा येत गेला, त्याच्यामुळे आपण एकमेकाशी जे बंध होते ते आपले तुटत गेले. आणि जो कर्मयोग होता तो आता आम्ही आमच्या ह्याच्याप्रमाणे त्याला मोल्ड करायला लागलोय. खरं तर मला असं वाटतं की तत्व उदात्त आहेत आणि आम्ही तेवढ्यापर्यंत पोचू शकत नाही, म्हणून तत्वांना खाली आणण्यात काही पॉईंट नाही. आपण प्रयत्न केला पाहिजे त्या उदात्त तत्वांपर्यंत आम्ही कसे पोचू शकू. बरोबर. याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्ञानेश्वरीचं सगळ्यात महत्त्वाचं की ज्ञानेश्वर माऊलींनी जे काही हे केले, विश्वाची प्रार्थना, आता विश्वात्मके देवे, ही जी काय ही वैश्विक प्रार्थना म्हणूनच गणली जाते. आणि त्यातून त्यांनी म्हणजे विश्व स्वधर्म सूर्य पाहो इथपर्यंत त्यांनी संकल्पना मांडून ठेवलेली आहे. आत्ताशा ह्याच्याशी आपण त्याचा लावतोच रेलेव्हन्स, परंतु त्याच्यातल्या काही गोष्टी ह्या कुठेतरी फारकत घेऊन, कुठेतरी त्या प्रार्थनेची कुठेतरी फारकत घेऊन त्याच्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या वेगळ्या पद्धतीने प्रोड्यूस करण्याचा एक प्रयत्न किंवा होतंय असं वाटायला लागलंय. एकूणच ही प्रार्थना आणि ज्ञानेश्वरांचं हे जे काही सार त्यांनी त्या प्रार्थनेतून सांगितलं, वैश्विक प्रार्थनेमधून, या संदर्भात काय सांगाल? मला असं वाटतं की आम्ही पसायदानाकडे त्याच्या गेय्यतेने बघतो आहोत. बरोबर. कानाला ती ऐकायला बरी वाटते, एवढ्याच ह्याच्यापुरता आपण त्याचा विचार करतो, पण त्याच्या प्रत्येक शब्दाचा आम्ही विचार करत नाही. काय होतं की सतत एखादी गोष्ट आम्ही ऐकत राहिलो की आम्हाला त्याच्यातलं महत्त्व वाटत नाही, किंवा कदाचित आम्हाला ते महत्त्व सांगितलं गेलं नसेल म्हणून असेल,
पण त्या गेयतेच्या पलीकडे, त्या संगीताच्या पलीकडे त्याच्या प्रत्येक शब्दाचा आपण अर्थ विचारात घेतला पाहिजे. म्हणजे एवढं सगळं ज्ञानेश्वरांच्या वाट्याला येऊन सुद्धा शेवटी जेव्हा त्यांच्याकडून त्यांनी जो प्रसाद मागितला देवाकडे, तो प्रसाद सगळ्यांसाठी मागितला. आणि त्यांची सुरुवातच कशी आहे, जे खळांची व्यंकटी सांडो, जे खल पुरुष आहेत, जे दुष्ट ज्यांच्याकडे आहेत, त्याचा वक्रपणा, वाकडेपणा व्यंकटी ही सांडू दे, म्हणजे वाकडेपणा जाऊ दे, त्यांनी खल नष्ट होऊ दे असं नाही म्हटलं. म्हणजे हे एक वेगळं, म्हणजे गीतेमध्ये आणि ज्ञानेश्वरांमध्ये हे एक फरक आहे की माऊली आपण ज्ञानेश्वरांना का म्हणतो. तर मला असं वाटतं की माऊली हीच असते की आपला मूल कसंही निघालं तरी ते चांगलं व्हावं अशी त्याची अपेक्षा असते. कृष्ण तिथं निर्दालनाची भाषा बोलतो, म्हणजे दुष्टांचं निर्दालन करायला. ज्ञानेश्वर म्हणतात खळांची व्यंकटी सांडो. हा एक केवढा वेगळा फरक आहे. म्हणून आपण ज्ञानेश्वरांना माऊली जो म्हणतो तो मला असं वाटतं की इथं परफेक्ट आहे. आणि त्याच्याबरोबर जर सगळीकडे सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे व्हायचं असेल तर प्रत्येकाने स्वधर्माप्रमाणे वागलं पाहिजे. आणि हे स्वधर्माप्रमाणे वागणं, आपला स्वधर्म शोधणं आणि स्वधर्माप्रमाणे वागणं हे खूप आवश्यक आहे. आणि ह्याची मला इन्साईट यावी, ह्याची प्रत्येकाला इन्साईट यावी म्हणून हे पसायदान मागितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की ह्या शेवटच्या ह्याच्या म्हणजे आपल्या मुलाखतीच्या शेवटी सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो की पसायदान, बाकी काही आपण नाही वाचू शकलो, म्हणजे 9,000 ओव्या नाही आपल्याला वाचता येईल, 9 ओव्या तर वाचता येतील आणि त्याचं चिंतन तर करता येईल. समजा ते माहिती नसेल तर इतर ठिकाण आता आपल्याला गुगल सर्च आहे, म्हणजे खरं तर आपल्या मुठीत सगळ्या गोष्टी आहेत, पण आपण त्याचा उपयोग करत नाही, तर तो करावा. आणि पसायदानावरती चिंतन करावं. राम शेवाळकरनी त्याच्यावरती खूप चांगलं भाष्य केलं, ते यूट्यूबवरती अवेलेबल आहे, ते लोकांनी ऐकावं आणि त्याप्रमाणे कृती करण्याचा, आपल्या जीवनामध्ये ते येईल का, आपल्या पुढ्यात येणाऱ्या दुष्ट व्यक्ती असतील, चांगल्या व्यक्ती असतील, त्यांच्या बाबतीत आपण कसा दृष्टिकोन ठेवू शकतो, बदलू शकतो आणि आपण आपल्या कृतीने. आणि मला असं वाटतं की बऱ्याच वेळा आपण वेगळ्या प्रकारे वागून बघितलं की समोरची व्यक्ती पण बदलण्याच्या शक्यता निर्माण होतात. आणि त्याच्यावर म्हणजे हे आपल्याला दिसतं, म्हणजे संत सातत्याने का हे होत राहिले. मला इथे एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे. एक साधू पुरुष होते आणि ते एकदा अर्घ्य द्यायला म्हणून नदीमध्ये उतरत होते, तर त्यांनी बघितलं तिथं विंचू पडलेला आहे, पाण्यात पडलाय, तो बुडतोय. तर त्यांनी तो विंचू बाहेर काढला, तर तो त्यांनी त्या विंचवाने त्यांना दंश केला. तर त्यांनी पुन्हा त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न, पुन्हा त्याने दंश केला. तर तिथून जाणारा एक माणूस असं म्हणाला की साधू महाराज, तुम्ही त्याला बुडू द्या ना, तो तुम्हाला दंश करतोय, त्याला कशाला काढताय. ते म्हणाले, तो जसा त्याचा स्वभाव सोडत नाही तसा मी माझा स्वभाव सोडत नाही. त्याचा दंश करण्याचा स्वभाव, माझा त्याला वाचवण्याचा स्वभाव. मला असं वाटतं की हा दृष्टिकोन आपण संतांच्याकडून घ्यावा, ज्ञानेश्वरांच्याकडून घ्यावा की त्यांनी दंश जरी केला तरी मला वाचवण्याचा जो हे आहे तो मी प्रयत्न करत राहिला पाहिजे. नक्कीच. एकूणच ज्ञानेश्वर संजीवन समाधीच्या निमित्ताने आज डॉक्टर रुपेश पाटकर यांनी ज्ञानेश्वरी आणि पसायदानापर्यंतच्या अनेक गोष्टींचा आजच्या जीवनाशी त्याचा रेलेव्हन्स कसा आहे याबाबत खूप सुंदर असं विवेचन केलेलं आहे. खरं तर त्यांच्या तोंडून हे सगळं ऐकताना मला कुठेतरी थांबू नये असंच वाटत होतं. आणि त्यांनी जे सांगितलंय ते खरंच महत्त्वाचं आहे की आज आपण आपला मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा किंवा शास्त्रज्ञ व्हावा असं म्हणतो, पण तो कुणीही असं म्हणत नाही की आपला मुलगा संत व्हावा. पण ही संतत्वाची भावना किंवा हे संत होण्याची भावना जर आपल्या मनामध्ये असेल तर निश्चितच आज आपण जे ह्या जगामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्यामध्ये कुठेतरी थोडीशी सुधारणा किंवा त्याच्यामध्ये थोडासा फरक निश्चितच पडू शकतो. कारण ही मात्र त्याच्यासाठी ही संतत्वाची भावना आपल्या मनामध्ये येणं फार गरजेचं आहे. डॉक्टर पाटकर, या सोहळ्याच्या निमित्ताने तुम्ही आज आमच्या स्टुडिओत आलात आणि खूप सुंदर असं विवेचन केलं. म्हणजे तुम्ही बोलत होता त्यावेळेस हे खरंच ऐकावं असं वाटत होतं आणि हे जास्तीत जास्त लोकांनी जर त्याचं आकलन केलं तर खूप सोपी गोष्ट आहे. म्हणजे जसं तुम्ही म्हणाल की पसायदान जरी आपण आपल्या अंगामध्ये जर ढालून घेतलं किंवा आपण त्याचा अंगीकार केला तरी आपण अनेक गोष्टी अचीव करू शकतो आणि की ज्या आपल्या हातामध्ये आहे अत्यंत 9 ओव्यांमध्ये हे केलेले, शब्दबद्ध केलेले. फक्त त्याची गेयता बघू नका, तर त्याच्यातला भावार्थ बघा, त्याच्यातला अर्थ बघा. हे खूप मोठं आहे आणि हे जर सर्वसामान्य म्हणजे प्राथमिक शाळेतल्या मुलांपासून कॉलेजपर्यंत जाणाऱ्या मुलांच्या टप्प्यांमध्ये हे जर सातत्याने त्याच्यावरती जर आपण त्याचा जर प्रभाव जर झाला तर आज जी मुलं व्यसनाधीनता किंवा इतर गोष्टींकडे वळत आहेत ती कुठेतरी जाण्याची थांबतील असं मला वाटते. त्यामुळे हे पसायदान निश्चितच त्यांच्याबरोबर त्यांच्याकडे योग्य स्वरूपामध्ये जाणं आवश्यक आहे. तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि हे खूप सुंदर असं विवेचन केलं, त्याबद्दल संपूर्ण कोकण साधनाईच्या परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते.